धर्मादाय आयुक्तांचा अहवाल हा सादर करण्यात आलाय। धर्मादाय आयुक्तांच्या अहवालामध्ये आता नेमकं काय आहे याची उत्सुकता लागलेली आहे। दीनानाथ मंगेशकर रुग्णालयावर कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे। गर्भवतीच्या मृत्यू प्रकरणी धर्मादाय आयुक्तालयानं राज्य सरकारला चौकशी अहवाल सादर केलाय। दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलकडून नियमांचं उल्लंघन झालं आहे का याची चौकशी धर्मादाय आयुक्तांना केलेली आहे। मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आदेशानुसार ही चौकशी करण्यात आली। राज्याचा आरोग्य विभाग, महापालिकेची माता मृत्यू अन्वेषण समिती आणि धर्मादाय आयुक्तालय अशा 3 पातळीवर चौकशी करण्यात येते। आतापर्यंत आरोग्य विभागाने धर्मादाय आयुक्तालयाने राज्य सरकारकडे आपला अहवाल सादर केलाय। आरोग्य विभागाच्या अहवालात दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर ठपका ठेवण्यात आला होता। त्यामुळे आता धर्मादाय आयुक्तालयाने काय अहवाल दिलाय हे पाहावं लागणार आहे। दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलवर कारवाई करण्याचा निर्णय शासन स्तरावर होणार का याकडेही लक्ष असणार आहे।